पाहूया पुढील चेंडू हातालेसाठी गोलंदाजचा टन होतय. या वेळेस पुन्हा एकदा इथं मात्र पाहू शकता चपल क्रॉस झाले होते, चेंडू मात्र निघून जातोय एस्टेनच्या वरतून. कुठल्या प्रकारची धाव नाहीये, निर्धावचे होते सांगता. आपण पहिल्या मॅच मध्ये सुद्धा पाहिले तर वारंवार तेच चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता, इथेही तोच परिक्रमा. निर्धावची झाली सांगता, धावसंख्या अजून कुठल्या प्रकारची लागलेली नाहीये धावपलकावरती. आपण पाहतात शिवसेना ठाणे ग्रामीण उपजिल्हा प्रमुख चषक 2023 चा महासंग्राम मित्र अनुभवतात ओम साई 40+ च्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजन पाहायला मिळते. पाहूया आपण एकदा गोलंदाज टन होते. गोलंदाजी मार्क वरती या वेळेला समोरच्या दिशेने खेळून काढलेला आहे. एक डाव घेतली जाईल आणि डावाला इथं मात्र सुरुवात केली जाते महेश काबूरकर यांच्या माध्यमातून. धावसंख्या स्कोर कार्ड वरती बिनबाद एक. चला वेळ कमी खर्च करायचा आहे आणि लवकरात लवकर खेळायला सुरुवात करायची आहे. गोलंदाज एकदा तयार होते. गोलंदाजी मार्क वरती या पल्लेस हिम्मत यांच्या बॅट मधून एक चांगला फटका येतोय. चेंडू सीमा पार चौकार. चौकार डबाला होते सुरुवात. धावसंख्या पाहिली धापलकावरती तर पाहायला मिळते फक्त आणि फक्त 5 धबा या चौकारच्या मदतीने. चांगले षटक प्रगतीपथावरती असताना हिम्मत याने एक हिम्मत दाखवून एक मोठा फटका खेळला गेला, चौकार वसूल केलं. याही फलंदाजाकडे खूप क्षमता आहे, सातत्याने क्रिकेट त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे खेळताना दिसत आहेत. पाहूया आज या ठिकाणी कशा प्रकारे खेळ खेळला जातो त्यांच्या माध्यमातून. यावेळेस पुढे सरसावून अप्रतिम फटका कॅप शोधलाय चेंडू सीमा पार अजून एक दणदणीत चौकार. पुन्हा एकदा हिम्मत तयार होते. या वेळेस अजून एक तडाखा, हा चेंडू मात्र थांबत नाहीये. आई चेंडू तर सीमा पार येतोय अजून एक दर्जेदार क्वालिटी. यस चौकारांची हॅट्रिक इथं कम्प्लीट केली जाते. धावसंख्या धावपलकावरती 13 अंकावरती लागली गेली आहे. हिम्मत अतिशय जिगरीने क्रिकेट खेळतोय. पुन्हा एकदा पुढील चेंडू या वेळेस दिशा दिली परंतु फसलं गेलं. फलंदाज बाद होतोय जेलच्या स्वरूपात. निश्चित अतिशय आक्रमक रूपाने फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करत होता हिम्मत. इथं मात्र त्याला समवलेला आहे, नमवलेला आहे. पहिला झटका पहिला हद्रा आपण पाहतो विक्रम स्पोर्ट वडनोगर या संघाला लागलेला आहे. धावसंख्या 1-13 अशी पाहिली जाते धापलकावरती.
जसं पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या धब्बल कपवरती आपल्याला पाहायला मिळते. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 13 धावा धब्बल कपवरती. दुसरे षटक पाहूया कशा प्रकारे हाताळलं जाईल. यस, नितीन येतो यावेळेस गोलंदाजी मार्ग वरती. ओर क्रमांक दुसरं हाताळण्यासाठी या ठिकाणी स्लोअरचा मारा चेंडूला टर्न केलेला आहे. इथं मात्र आपण जर पाहिलं तर एक धाव कम्प्लीट केली, दुसऱ्या धावीचा एकच धाव. एका धावेने धावसंख्या 14 या अंकावरती जाऊन पोहोचली जाते. षटक क्रमांक दुसरा आहे. नितीन हा गोलंदाज गोलंदाजी मार्ग वरती निश्चित आधी जर ताकदीने इथं मात्र खेळ खेळला जातोय. खास करून साईकृपा ढुंगे संघाचा आज विचार केला तर एक फॉर्म मध्ये दिसतोय. त्याचबरोबर मागच्या मॅच मध्ये असं वाटलं होतं कुठेतरी पराजयाच्या छायेमध्ये सापडतोय, परंतु हार मानली नाहीये, सामना सोडला नाहीये आणि शेवटच्या चेंडू पर्यंत आपण पाहिलं तर तो खेळ पाहायला मिळाला आणि अंतिम क्षणामध्ये विक्रम पडवणकर हा संघ विजय संपादन करतोय. वेल खर्च कमी करा प्लीज, सहकार्य करायचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय गोलंदाजी मार्क वरती. यावेळेस दिशा दिलेली आहे. पॉइंटच्या रिजन मधून चेंडू डीप मध्ये जातो. इथे एक धाव घेतली जाते, डबल धाव घेण्याचा प्रयत्नही पाहायला मिळत नाहीये. यावेळेस आपण पाहतोय चांगला फटका आहे कॅप मध्ये, चेंडू फरार होतोय सीमारेषे बाहेर, येतोय चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्या 19 या अंकावरती जाऊन पोहोचते. इथेही आपण जर पाहिलं तर एक चांगला फटका पाहायला मिळाला, त्या अनुषंगाने धावसंख्येला आकार मिळतोय. असे फटकेबाजी होणं गरजेचं आहे, जास्तीच्या धावा जमा करणं हे गरजेचं आहे. आजच्या दिवसामध्ये आपण जर पाहिलं तर गोलंदाजी ही चांगली पाहायला मिळाली. ज्या कालच्या दिवसामध्ये भरपूर धावा पाहायला मिळाल्या त्या धावा आज पाहायला मिळाल्या नाहीत. या वेळेस पुन्हा एकदा आपण बघू शकता ऑन साइड ला जाते. स्क्रेलेकच्या रिजन मध्ये एक धाव कम्प्लीट केली जाते आणि एक धावावरती समाधान मानले जाते. एका धावेने धावसंख्या 20 या अंकावरती जाऊन पोहोचते. षटक क्रमांक दुसरा प्रगतीपदावरती आहे. 4 षटकांचा मित्र सामना. एका बाजूला साईकृपा ढुंगे, दुसऱ्या बाजूला विक्रम स्फोट वडनवकर हा संघ एकमेकाशी दोन हात करत असताना पाहायला मिळते. या वेळेस आपण पाहिले तर ऑन साइड ला येते चेंडू स्क्रेलेक रिजन मध्ये. एक धाव कम्प्लीट केली, थोडासा दबाव टाकलेला आहे पाहूया. पिकी तर झाले आहे परंतु दोन धावेपासून रोखू शकत नाही या ओर दोरचा प्रयत्न. आणि अशा रीतीने आपण पाहू शकता तिसरी धावी कम्प्लीट केली जाते. या 3 धावाने धावसंख्या 23 या अंकावरती जाऊन पोहोचते.
अतिशय शांत क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खास करून जेव्हा मोठे फटके लागले जातात तेव्हा मॅच अशी गरम वाटते, परंतु इथं तसं चित्र दिसत नाहीये. एकेरी दुहेरी धावसंख्या धापलकावरती जमा करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. पाहूया पहिल्या ओव्हर मध्ये चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. इथं मात्र आपण जर पाहिले तर एक फक्त बाउंड्री पाहायला मिळते. एकंदरीत 23 धावा धापलकावरती. षटक क्रमांक दुसरं मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. चला वेळ कमी खर्च करायचा आहे आणि खेळाला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. आपण पाहत आहात शिवसेना ठाणे ग्रामीण उपजिल्हा प्रमुख चषक 2023 चा महापर्व. मित्र ओम साई पोटी प्लस पिशे यांच्या माध्यमातून आयोजन केलेली स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. पण एकदा गोलंदाज तयार होतोय गोलंदाजी मार्गावरती. यावेळेस उडवलाय ऑन साईडला छत्रशे काय त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची चुकी नाहीये. आणि महेश काबूकर इथेही आपण पाहिले तर खास काही करता आलं नाहीये. फलंदाज बाद होतोय जेलच्या स्वरूपात. तर आपण पाहिलं तर दुसऱ्या षटकाचा हे खेळ संपन्न होते. धावसंख्या धापलकावरती 23 या आकड्यावरती लागली जाते. एक चांगली सुरुवात दमदार सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली गोलंदाजांच्या माध्यमातून. त्यानंतर हिम्मत याने एक चांगली हिम्मत दाखवत फटकेबाजी केली आणि चौकारांची हॅट्रिक त्यांच्या माध्यमातून पूर्ण झाली. त्यानंतर दुसऱ्या ओव्हरमध्ये आपण एक फक्त बाउंड्री पाहायला मिळाली. त्या अनुषंगाने आपण पाहिलं तर दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धापलकावरती 23 या अंकावरती लागली जाते. एका बाजूला वडुनावकर तर दुसऱ्या बाजूला साई कृपा डुंगे एकाच विभागातील गावबंधू संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोघांनाही एकमेकांची खेळी चांगल्या प्रकारे माहिती आहेत. जेव्हा जेव्हा या दोन्ही संघांचा सामना होतो तेव्हा तेव्हा अधिक रंगतदार पाहायला मिळते. तीच रंगत या मॅच मध्ये सुद्धा पाहायला मिळते. या वेळेस सोडवलाय अधिक उंच स्वतः गोलंदाज येतोय चेंडू खाली आणि तो मात्र चुकी नाहीये. अजून एक फलंदाज जेलच्या स्वरूपात होतोय बाद. राजेश येतोय यावेळेस नवीन फलंदाज. यावेळेस अजून एक चांगला क्वालिटीचा दर्जेदार चेंडू अतलताना पाहायला मिळतोय. निर्धावचे होते सांगता आज पूर्णपणे ताकदीने आपण पाहतोय. साईकृपा डुंगे संघ मैदानाच्या आतमध्ये संघर्ष करतोय. इथेही पाहायला गेले तर चांगला चेंडू अतलताना पाहायला मिळाला राकेश पाटील यांच्या माध्यमातून. या वेळेस आपण पाहिलं तर खराब हातांनी पाहायला मिळाली. परिणाम स्वरूप पंचमच्याकडे बोलतायत आणि नोबॉलचा इशारा केला जातोय. 1+1 अशा दोन धावा या चेंडूवरती येणारा चेंडू आपण पाहू शकता. फ्री हिट पूर्णपणे उभा असेल या चेंडूवरती फलंदाजाला. फक्त रनआउट न होता कशाही प्रकारे तुम्ही फलंदाजी केली आणि बाद झाली तर तिथं बाद दिला जात नाहीये. जेव्हापासून हा नियम आला आहे तेव्हापासून आपण जर पाहिलं तर चेंडूवरती सुरुवातीला खूप धावा बनवत होते. आता मात्र त्याच्यामध्ये बदल केलेला आहे.
गोलंदाजाने चांगली सुधारणा केलेली आहे, कमबॅक करण्याची जी संधी निर्माण देव करून ठेवली आहे त्याच्यावरती मित्र म्हणेन एक चांगली बाब पाहायला मिळते. संदीप स्ट्राइक गोलंदाज तनुदय यावेळेस उडवलाय ऑन साइडला, पाहूया चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते परंतु दोन धावांपासून रुकू शकत नाहीये. या दोन धाव्याने धावसंख्या दापलकावरती आपल्याला पाहायला मिळते, आपण पाहू शकता 27 धावा, षटक क्रमांक 3 प्रगती पदावरती पाहायला मिळते. राकेश पाटील यांच्या माध्यमातून सुरुवात खूप चांगली झाली आणि त्या अनुषंगाने आपण पाहू शकता याही ओव्हर मध्ये जास्तीचा धावा खर्च होत नाहीत. या वेळेस पाहिलं तर अजून एक चांगला चेंडू हाताळताना पाहायला मिळते, थोडीशी गती प्राप्त करून दिली होती, गतीला बीट करत असताना पाहायला मिळते. फलंदाज कुठल्या प्रकारे मोठा फटका खेळू शकला नाही, निर्धावचे होते सांगता या चेंडू मागे. प्रकाश पाटील हा एक चांगला गोलंदाज आहे परंतु या ओव्हर मध्ये आपण पाहिलं तर एक नोबॉलची हाताळणी केली होती, त्यानंतर कमबॅक करत असताना पाहायला मिळालं आणि इथं मात्र आपण जर पाहिलं तर निर्धावची झाली सांगता, धावसंख्या स्थिर आहे ती म्हणजे 27. या वेळेस अजून एक त्याच क्वालिटीचा चेंडू, इथं मात्र आपण जर पाहिलं चेंडूला खाली ठेवला जातोय, गती प्राप्त करून दिली जाते आणि वारंवार बीट होते फलंदाज. इथेही आपण पाहिलं तर कुठल्या प्रकारची धाव खर्च झाली नाहीये, धावसंख्या स्थिर आहे ती म्हणजे 27 धावा ऑन बोर्ड. तिसऱ्या षटकाचा खेळ प्रगतीपथावरती आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस उडवलाय मिस टाइम आहे, क्षेत्ररक्षक दूरवर उभा, जोपर्यंत चेंडूला उचलला जाईल पाहूया किती धावा कंप्लीट केल्या जातील. यस 3 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. या 3 धावेने धावसंख्या 30 या अंकावरती जाऊन पोहोचते. 3 षटकांचा खेळ इथं मात्र संपन्न झाला, धावसंख्या दापलकावरती 30 लागली गेलेली आहे. शेवटचा अंतिम षटक पिकणं बाकी आहे. विक्रम सबड वडनोगर संघासाठी काय करण्यासाठी हे शेवटचं अंतिम षटक कशा प्रकारे खेळून काढतील याच्याकडे सर्वांचं लक्ष राहील. ज्या पद्धतीने बाकीच्या गोलंदाजाने गोलंदाजी केली, येणारा गोलंदाज आपण बघू शकता जितू पाटील याने मॅचचा मॅचचा हिरो ठरला, परंतु पाहूया इथं मात्र कशा प्रकारे कामगिरी केली जाईल. जागृत मराठा राणाला पण ही तयार राहायचं सज्ज राहायचं आहे. आज निश्चितच डबल धमाका आहे टीम साठी, कारण आजच्या दिवसातून जो क्वालिफाय होईल तो संघ थेट फायनल मध्ये प्रवेश मिळवला जाईल. 3 दिवसाची प्रतियोगिता, त्याच्यामध्ये 3 दिवसाच्या ज्या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत त्यातली जी चिठ्ठी निघते ती चिठ्ठी मात्र डायरेक्ट फायनल मध्ये पोहोचली जाते आणि उर्वरित 2 दिवसांचे जे संघ राहत आहेत त्यांची एक सेमी फायनल खेळवली जाते आणि त्याच्यानंतर आपण फायनल पाहणार आहोत. परंतु आजच्या दिवसाची शनिवारची चिठ्ठी ती निघाली आणि त्याचा फायदा आज ज्या टीम खेळतील त्यांच्यासाठी खूप मिळला जातोय. गोलंदाज तयार होत आहे जितेंद्र पाटील या वेळेस गोलंदाजी मार्क वरती. संदीप स्ट्राइक या वेळेस मिस टाइम फटका आहे आणि इथं मात्र फलंदाज बाद होतोय जेलच्या स्वरूपात.
या वेळेस चांगला फटका आहे, चेंडू मात्र जातोय सीमा पार, येतोय षटकार। आहे ते खेळपट्टीवरती 45+ धावा होणं गरजेचं आहे। पाहूया पुढील चेंडू आतल्यासाठी गोलंदाजा, त्यानंतर गोलंदाजी मार्ग वरती यावेळेस अजून एक तडाखा दिलेला आहे। चेंडू मात्र इथं अडवला जातोय आणि एकच धाव घेतली जाते, एकापेक्षा अधिक काय नाही आहे। एका धाव्याने धावसंख्या 37 या अंकावरती जाऊन पोहोचते। शेवटचा अंतिम षटक प्रगत पथावरती आपल्याला पाहायला मिळते। जितेंद्र पाटील यांच्या माध्यमातून साई कृपा डुंगे वर्सेस विक्रमस्पट वडनोगर ही लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते। आजच्या दिवसातून आपण पाहू शकता वरील गटातून जागृत मराठा राणाला आज खरोखरच जागृतता त्यांनी दाखवलेली आहे आणि मराठा बाणा त्यांच्या बॅटिंग आणि गोलंदाजी मध्ये पाहायला मिळाली। परिणाम स्वरूप आपण पाहतोय की वरील गटातून क्वालिफाय झालेले आहे। यावेळेस गोलंदाज पुन्हा एकदा टर्न होतोय। यावेळेस गॅप मध्ये चेंडू खेळून काढलेला आहे, चेंडू जात सीमा पार, येतोय चौकार। धावसंख्या या चौकारच्या साहाय्याने वाढून होते, 41 धावा धावफलकावरती सजल्या गेल्या आहेत। आता मात्र कुठेतरी धावफलक चांगल्यापैकी दिसतोय। इथनं फाईट करण्यासाठी गोलंदाजांना एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे। 41 धावा ऑन बोर्ड, पुढील चेंडू आतल्यासाठी गोलंदाज तयार होते। यावेळेस उडवलाय वाडी शॉट, वाडी शॉट, चेंडू जात सीमा पार, येते अजून एक दर्जेदार षटकार। या षटकाराच्या मदतीने धावसंख्या आता मात्र वाढून होते, ती म्हणजे 47 ऑन बोर्ड। अजूनही काही चेंडूचा खेळ बाकी आहे, पाहूया या चेंडूवरती काय घडते काय बिघडते। धावसंख्या तर खूप चांगली पाहायला मिळाली। पुढील चेंडू या वेळेस स्लोवरचा मारा होता, एक धाव कंप्लीट केलेली आहे, दुसऱ्या धावीचा प्रयत्न पाहायला मिळतो। जोपर्यंत चेंडू फेकला जाईल दोन धाव पूर्ण, तिसऱ्या धावीचा इथं मात्र प्रयत्न होत आहे आणि इथं मात्र तीन धावा कंप्लीट करून चौथ्या धावीचा आगाज केलेला आहे आणि चौथी धावी कंप्लीट होते, पाचवी धाव पूर्ण होईल का पाहण्यासारखं राहील। यस, इथं मात्र पाच धावा कंप्लीट केल्या जात आहेत। रनिंग बिटवीन द विकेट खूप चांगली मानली गेली आणि अशा रीतीने इथं मात्र पाच धावा गणल्या जात आहेत। 5+47 अर्थात 52 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या, 53 धावांचं लक्ष इथं मात्र ठेवलेलं आहे।
चार षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं तर 52 धावा धावपलकावरती लागल्या गेल्या. 53 धावांचं आव्हान साई कृपा डुंगे संघ समोर आहे. तर या उरत चार षटकांमध्ये कशा प्रकारे या बनल्या जातील की थांबल्या जातील या ऐकूया संदेश बखरे यांच्या आवाजाने. थँक यू मनोज. हॅलो हॅलो हॅलो. थँक्यू मनोज ठाकरे. बोलूया आपण मॅचच्या दिशेने 53 धावांचं लक्ष आहे. त्रेपन्न धावांचं लक्ष आहे आणि त्या धावांचा बाटला पाहूया कशा प्रकारे केला जाईल साई कृपा डुंगे टीमच्या माध्यमातून. चला मॅचला सुरुवात करा. राकेश विथ जितेंद्र ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. तर पहिलं षटक अनिल गोलंदाजी मार्क वर सज्ज झालाय. पाहूया अनिल जोशी कशा प्रकारे षटक फेकेल.
षटकातील पहिला बॉल टाकण्यासाठी अनिल जोशी गोलंदाजी मार्गावर, समोर आपण राकेशला पाहतोय. यस 53 धावांचा पाठलाग मॅचला होती आहे सुरुवात. पहिला बॉल, पहिलाच बॉल ऑन साइडला कडक फटका आपण पाहतोय, मात्र क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. एक धाव कंप्लीट झाली आहे, पहिली धाव धावफलकावर राकेशच्या बॅट मधून लावली जाते. अकाउंट ओपन करतो राकेश स्वतःच, त्याचबरोबर संघाचं देखील. अनिल पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग वर, षटकातील पुढचा बॉल टाकण्यासाठी सज्ज झालाय. समोर मागच्या मॅचचा हिरो जितेंद्र, चांगली फलंदाजी केली होती मागच्या मॅच मध्ये, 21 धावा ठोकल्या होत्या, 2 चौकार 2 षटकारांच्या मदतीने. मात्र या मॅच मध्ये देखील चांगला परफॉर्मन्स करावा लागेल, कारण तब्बल 53 धावा ठोकायच्या आहेत. षटकातील पुढचा बॉल, बलेचा बॉल बीट केलाय फलंदाजाला, बॅट आणि बॉल मध्ये काही संपर्क होत नाहीये, चेंडू निर्धाव जातोय. जोरदार अपील, यस फलंदाज बाद पहिली विकेट. तर त्या दरम्यान या ठिकाणी शुभ आगमन होत आहे, भिनार गावचे प्रथम नागरिक अर्थातच भरत घाटल साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन. त्यांच्या समवेत योगेश गुलबी साहेब देखील आपण पाहतोय. या स्पर्धेमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अनिल भेकरे देखील आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून, आपलं हार्दिक स्वागत. कॅच ड्रॉप झाली आहे त्या ठिकाणी आणि त्या दरम्यान 2 धावा कंप्लीट होत आहेत. रनिंग बिटवीन द विकेट बरोबर चांगलं पाहायला मिळालं मनोज. या 2 धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरकलाय, 10 धावफलकर आपल्याला पाहायला मिळत आहेत. 3 धावा 53-53 धावांचं लक्ष आणि त्या धावांचा पाडला करत असताना पहिली विकेट अगदी स्वस्तात बाद झालाय त्या ठिकाणी जितेंद्र. षटकातील पुढचा बॉल अनिल जोशी गोलंदाजी मार्क वर आपण पाहतोय. चांगली गोलंदाजी पहिल्या मॅच मध्ये देखील झाली होती. फुल टॉस बॉल बीट झालाय फलंदाज, बीट झालाय यष्टी रक्षक, मात्र त्या दरम्यान मुभा होती. एक धाव कंप्लीट केली जाईल, बाईच्या स्वरूपात ही धाव आली आहे. आपण पाहतोय माननीय श्री विजय गोपीनाथ पाटील साहेब यांच्या नावाने ही स्पर्धा खेळवली जाते. माजी सरपंच पिसे गाव, शिवसेना ठाणे, उपजिल्हा प्रमुख ग्रामीण चषक 2023 या स्पर्धेच्या माध्यमातून 40+ क्रिकेट आपण पाहतोय. या बलेचा बॉल ऑन साइडला वळवलाय, फटका तर भरपूर चांगला आहे, चेंडू थांबणार नाहीये, निघून गेलाय सीमा रेषा पार, मिळतील 4 धावा चौकार. अतिशय दमदार फटका, मिडल ऑफ द बॅट झाला, मोहर उमटली होती 4 धावांची, चौकार आलाय, 4 ने धावफलक पुढे सरकलाय. धावा धावफलकावर झाले आहेत 8 धावा. षटक क्रमांक पहिलं कंप्लीट झालंय, पहिल्या षटकाची समाप्ती. 8 धावा धावफलकावर, 1 गडी बाद 53 धावांचा पाठलाग करत असताना साई कृपा ढुंगे संघ आपण पाहतोय.
दोन्ही संघांचा विचार केला तर एक एक मॅच या स्पर्धेमध्ये जिंकल्यात आणि त्यानंतर मात्र ही दुसरी मॅच या दोन टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जागृत मराठा राणाल टीमचे कॅप्टन आपण सज्ज राहा. या दोन टीम मधून कोणता संघ विजयी होईल हे देखील पाहावं लागेल. आज मात्र क्वालिफाई होण्यासाठी नक्कीच या दोन टीम मधून कोणता संघ जागृत मराठा राणाल टीम समोर असेल याचं उत्तर तुम्हाला या मॅचच्या माध्यमातून मिळेल. काल मात्र आपण पाहिलं शिलुमाता वल्ल संघ क्वालिफाय झाला होता. जिथू गोलंदाज गोलंदाज मार्गवर षटकात दिलेला पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज झालाय. पहिलं षटक अप्रतिम फेकलं गेलं आणि त्यानंतर मात्र षटक क्रमांक दोन पहिला बॉल पहिलाच बॉल अप्रतिम बीट केले फलंदाजाला बाट आणि बॉल मध्ये संपर्क आणि या मात्र चुकीची कॉलिंग तालमेलची कमतरता परिणाम स्वरूप रन आउटची विकेट फलंदाज बाद. रनआउटच्या स्वरूपात बाद झाले. नवीन फलंदाज विनोद भगत मैदानाच्या आतमध्ये नट फोर नंबर चौथ्या क्रमांकावरती आपण विनोदला पाहतोय. या ठिकाणावर एक चांगली बागेदारी आवश्यक आहे साई कृपा डोंगे टीमला कारण 53 धावा ठोकायच्या आहेत. मात्र आतापर्यंत 9 धावा धावफलकावर आहेत. दोन गडी बाद षटक क्रमांक दुसरा आपण पाहतोय. षटकात दिलेला पुढचा बॉल या वलेसा बॉल दुरून खेळण्याचा प्रयत्न बॅट आणि बॉल मध्ये काही संपर्क होत नाही आहे. चेंडू मात्र निर्धाव गेलाय. अजून एक चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं षटक आतापर्यंत जेतूच्या माध्यमातून फेकलं जातोय. आवश्यकता देखील आहे. षटका दिला पुढचा बॉल या वलेसा बॉल पुन्हा एकदा बीट केलाय फलंदाजाला. चेंडू पुन्हा एकदा निर्धाव गेलाय. षटकात दिला पुढचा बॉल या वलेसा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न गती दिली होती चेंडूला. चेंडू मात्र पुन्हा एकदा निर्धाव जातोय. काय कमालीची गोलंदाजी आपण पाहतोय. अचूक टप्पा अचूक लाईन त्या लेंथ आतापर्यंत मेंटेन केली आहे जितू या गोलंदाजाने. चार बॉल फेकल्यात कोणत्या प्रकारची धाव खर्च केली नाहीये. आठ धावा धावफलकावर स्थिर आहेत. त्या आठ धावा ज्या पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या. षटकात दिला पुढचा बॉल या वलेसा बॉल उडवलाय समोरच्या दिशेने. चेंडू निघून जाईल सीमारेषा पार. मिळतील सहा धावा षटकार. अतिषय सुरेख फटका आपण पाहतोय. मिडल ऑफ द बॅट झाला. मोहर उमटली होती सहा धावांची. षटकार आलाय आणि नक्कीच अशा प्रकारचे फटके तुम्हाला आवश्यक आहेत कारण अजूनही 13 बॉलचा खेळ बाकी आहे. 13 बॉलवर 39 धावांची आवश्यकता आहे. षटका दिला पुढचा बॉल चितू धुमाले पुन्हा एकदा बोलतोय. या बॉल समोरच्या दिशेने चेंडू अवैध आहे. क्षेत्ररक्षक जेल खाली चुकी करतायत. कॅच ड्रॉप झाली आहे आणि धावर मात्र एकदा पलून काढली गेली आहे. धावफलक एक ने पुढे सरकेल. धावा धावफलकावर झाल्या आहेत 15 धावा. पहिल्या दोन ओव्हरचा खेळ कंप्लीट झालाय. दोन षटकाची समाप्ती. दोन गडी बाद 15 धावा धावफलकावर आहेत. मात्र अजूनही दोन षटकाचा खेळ बाकी आहे. येणाऱ्या दोन षटकामध्ये 38 धावांची आवश्यकता आहे. मात्र त्या दरम्यान आपण व्यासपीठावर बोलूया. आपल्यामध्ये काही मान्यवर उपस्थित आहेत. भिनार गावचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंच भरत घाटाल साहेब व्यासपीठावर आपण पाहतोय. त्यांना मात्र या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. मी विनंती करतोय रमदास दादा मात्रे आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. भरत घाटाल साहेब आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकता. भिनार गावचे विद्यमान सरपंच प्रथम नागरिक.
आपण पाहू शकतो त्या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे पंढरी पाटील यांच्या शुभा हस्ते भरत घाटाल जे भिनार गावचे विद्यमान सरपंच आहेत. मायेची उबदार श्वाल प्रेमाचं प्रतीक व या स्पर्धेची गोड आठवण देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर योगेश दादा गुलबी देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, आपण त्यांना देखील सन्मानित करूया. मी पुन्हा एकदा विनंती करेन पंढरीनाथ पाटील आपण आपल्या शुभा असते त्यांना देखील सन्मानित करायचं आहे. योगेश दादा गुलबी यांना आपण पाहतोय जनकल्याण सामाजिक संस्था भिवंडी यांना व्यासपीठावर मात्र सन्मानित केलं जात आहे. मायेची उबदार श्वाल प्रेमाचं प्रतीक फुलगच्छ या स्पर्धेची गोड आठवण त्यांना दिली जाते. आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर माजी उपसरपंच ग्रामपंचायत सोनाले अनिल बैकरे दादा देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, आपण त्यांना देखील सन्मानित करूया. मी आयोजकांना विनंती करतो की आपण आपल्या शुभा हस्ते अनिल बैकरे जे माजी उपसरपंच आहेत ग्रामपंचायत सोनाले त्यांना देखील सन्मानित करायचं आहे. रामदास मात्रे दादांच्या शुभा हस्ते हा सत्कार व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना देखील मायेची उप देणारी श्वाल प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प व या स्पर्धेची गोड आठवण मोमेंटो सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर व्यासपीठावर आपल्यामध्ये सुरज मानकर देखील उपस्थित आहेत, व्यवस्थापक आदिम आधार ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित ठाणे सूरज मानकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी रोहिदास पाटील आपल्यास विनंती करतोय आपण आपल्या शुभा हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकता सूरज मानकर यांना सन्मानित केलं जात आहे. या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले मान्यवर त्यांना मात्र आयोजकांच्या माध्यमातून सन्मानित केलं जात आहे. तर आता मात्र वळू आपण मॅचच्या दिशेने. उर्वरित 10 बॉलचा खेळ बाकी आहे आणि येणाऱ्या 10 बॉलवर 35 धावांची आवश्यकता आहे. षटकातील पुढचा बॉल बिट केले फलंदाज झाला, बॅट आणि बॉल मध्ये काही संपर्क नाही आहे, चेंडू निर्धाव केलाय. जमच्या गावचे अर्धातच भिनार गावचे प्रथम नागरिक भरत गाडाल साहेब आमच्यापासून रजा घेताना त्यांच्या समवेत नक्कीच महादेव घाटाल साहेबांची तब्येत थोडी बरी नाहीये आणि त्या कारणास्तव मात्र ते या ठिकाणी उपस्थित झाले नाहीयेत. मात्र काही हरकत नाहीये, भरत घाटाल साहेब योगेश दादा गुलबी हे देखील या ठिकाणी आपण या स्पर्धेला सदिच्छा भेट देताना आपण पाहिलं त्यांना आपण आलात या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल आयोजकांच्या माध्यमातून विशेष आभार. वीस धावा धावपळीवर झाल्या आहेत, आतून 33 धावांची आवश्यकता आहे. या बलेचा बॉल अप्रतिम फटका, चेंडू निघून जाईल सीमारेषा पार, 6 धावा षटकार. सात चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता आहे.
या वेळेचा बॉल पुढे ठेवला होता स्क्वेअर लेग मधून डीपला जातो. डीप वरून क्षेत्ररक्षक पोहोचल्यात. एक धाव कंप्लीट झाली आहे. मात्र उर्वरित सहा चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता आहे. सहा चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता आहे. गोविंद उर्वरित चार चेंडूंचा खेल बाकी आहे. 25 धावांची आवश्यकता आहे. आता मात्र सामन्यामध्ये औपचारिकता बाकी आहे असंच म्हणावं लागेल कारण 3 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे. चांगली फलंदाजी आणि त्यानंतर चांगल्या गोलंदाजीचं प्रदर्शन विक्रम सोट वडुनगर टीमच्या माध्यमातून झालंय. फुल टॉस उडवलाय ऑन साइड ला मात्र या फटक्यांची आवश्यकता तुम्हाला या आधी देखील होती. यस उशिरा आला या फटका. 6 धावा जरूर मिळाल्या मात्र उर्वरित 2 बॉलचा खेल बाकी आहे. येणाऱ्या 2 बॉलवर 18 धावांची आवश्यकता आहे. षटकातील पुढचा बॉल या बॉलेचा वेगवान चेंडू मात्र दिशा चुकीची आहे. व्हाइट बॉल. 2 चेंडू 17 धावांची आवश्यकता आहे. फुल टॉस बॉल. नो बॉलचा इशारा आलाय. चेंडू सीमारेषा पार. या बॉल वर मिळतील 7 धावा आणि आता मात्र पुन्हा एकदा सामन्यामध्ये ट्विस्ट वाढती आहे कारण उर्वरित 2 चेंडू आणि विजयासाठी दोन चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता आहे. नो बॉल आणि त्यावर आला हा षटकार. सामन्यामध्ये रंगत पुन्हा एकदा वाढती आहे. सामना संपलेला नाही आहे. यस ट्विस्ट वाढले या नो बॉल सोबत. गोविंद षटका दिला. पुढचा बॉल टाकण्यासाठी सज्ज झालाय. 2 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता आहे. फ्री हिट बॉल. पाहूया कशा प्रकारे हाताला जाईल. 2 चेंडू 10 धावांची आवश्यकता. षटका दिला. फ्री हिट बॉल. अवलेसा बॉल. यस निर्धाव जातोय. फ्री हिट बॉल वर मात्र कोणत्या प्रकारची धाव नाहीये. तर आता मात्र पुन्हा एकदा सामना वडुनगर टीमच्या बाजूने झुकलाय. शेवटचा अंतिम चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता आहे. शेवटचा बॉल 10 धावांची आवश्यकता. याचा बॉल देखील निर्धाव गेलाय आणि अशा प्रकारे विक्रम स्पोर्ट वडुनगर संघ या ठिकाणी विजयी झालाय. अभिनंदन. चला टीमचे कॅप्टन टॉस अडिया.
मॅन ऑफ द मॅच राजेश पाटील, तर टीमचे कॅप्टन आपण टॉस साठी या. तर सन्माननीय राकेश पाटील दादांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर या. माजी सरपंच जितेंद्र पाटील आपणास देखील विनंती आहे की आपण देखील